वैभववाडी तालुक्यात दुसऱ्या दिवशीही अवकाळी पावसानं जोरदार हजेरी लावली। धुवाधार पावसामुळे शहरासह ग्रामीण भागात जनजीवन विस्कळीत झालं होतं। वैभववाडी तालुक्यात दुसऱ्या दिवशीही अवकाळी पावसानं जोरदार हजेरी लावली। वादळी वाऱ्यासह धुवाधार पाऊस झाला। सुमारे तासभर पावसाची संततधार सुरू होती। यामुळे शहरातील अनेक सखल भागांमध्ये पाणी साचल्यानं वाहन चालकांना मोठा त्रास सहन करावा लागला। अचानक आलेल्या पावसामुळे बाजारपेठेतील व्यापारी आणि नागरिकांचीही तारांबळ उडाली। पावसामुळे दोन्ही घाट मार्गात किरकोळ पडझड झाली, मात्र त्याचा वाहतुकीवर कोणताही परिणाम झाला नाही। उशिरापर्यंत दोन्ही घाटातील वाहतूक सुरळीत सुरू होती, मात्र ग्रामीण भागातील वीज पुरवठा रात्री उशिरापर्यंत खंडित झाला होता। 2 दिवस पडलेल्या पावसामुळे शेवटच्या टप्प्यातील काजू व आंबा पिकांचं मोठं नुकसान झालंय।